तेरेखोल न्हंयतल्यान आरोंदा जेटीर कोळशाच्या येरादारीक महाराष्ट्र गोंयच्या मान्यतेची गरज ना म्हणून महाराष्ट्र मरीन बोर्डाचो मुखेल सचिव म्हणटा। तो प्रुडंटाकडेन उलयलो। कोळशाच्या येरादारीक पर्यावरण दाखल्याची खंय गरज ना। जेटीचो मालक राजन तेली म्हणटा थंय ड्रेजिंगाक मान्यताय आसा। थंय गोंयची भूमिका कांयच ना। जेटीचेर खंय 1908 पासून येरादारी चलता। महाराष्ट्रातली आरोंदा बचाव समितीन हे दावे भायर मारले। कोळशा आड लोक रस्त्यार देवंक तयार जाला। परवान्याची आवश्यकता लागत नाही का कोळसा वाहतुकीसाठी? म्हणजे गोवा सरकारच्या परवान्याची आवश्यकता नाही। आता तेरेखोल खाडी ही गोव्यात पडते, त्याचं जो मुख आहे ना, मधनं म्हणजे मालकीचे कोणाचे काही असलं पाणी तरी ते एक राईट ऑफ इनोसेंट पॅसेज म्हणून गोष्टी आहे। हो का? म्हणजे तिथून कोणालाही तिथून त्या रस्त्याने जाता येईल। त्या आता ही वाहतूक झाली त्याच्यावरती काहीतरी ECS वगैरे काय घ्यायचं असतं ना, जनसुनावणी ती काय घेतलेली नाही आहे। ECS कशाबद्दल? हे वाहतूक केली आहे बघा कोळशाबद्दल, कोळसा वाहतूक करताना अशा प्रकारचे करण्याचे काही हे नाही आहे। आता जो आता तुम्हाला आता ह्यांनी जो उत्तर सांगितलं की कुठलाही मार्ग कोणाला अडवता येत नाही आणि आम्ही उलट्या बाजूने की त्यांना पण परवानगी मागितली आहे गोवा सरकारकडे पण सुद्धा। आमच्याकडे पहिल्यापासून ही मी सांगितल्याप्रमाणे 1908 पासून हे बंदर चालू होतं। 2000 सालापर्यंत आमच्या मेरीटाईम बोर्डाकडे रेकॉर्ड पण तुम्हाला त्या ठिकाणी मिळेल, काय येत होतं, कधीपर्यंत कुठली बोट येत होती ती। त्यावेळी ही वाहतूक चालूच होती। त्यामुळे कुठलाही प्रांतिक वाद न करता जर एकत्र बसलो तर सगळे प्रश्न सुटतील। आरोंदा बचाव समितीन तेलीचे दावे भायर मारले। तेरेखोलच्या न्हंयत माल येरादारी केन्नाच चलनाशिल्ली, चलताली ती ल्हान बोटींची प्रवासी येरादारी। अयांत्रिक जहाज लागायची, त्याच्यामधनं विशेषतः कौलं आणि चुना यांची वाहतूक होत असे। मोठी यांत्रिक जहाजं त्यावेळी येत नसत, शिळाची जहाजं असत। जे सांगितलं जात आहे की पूर्वी 4 धक्के होते पुलाच्या पश्चिमेला, ती वरली होती। ती वरली ह्या तुम्हाला फोटोमध्ये दिसतील। ती वरली महाराष्ट्र मरीन बोर्डाच्या मुखेल सचिवाच्या कोतान हो प्रांतीयवाद, मात गोंयासयत महाराष्ट्रात त्या वाठारांतल्या लोकांक जेटी आणि कोळशाची येरादारी नाका। आरोंदेचे लोक रस्त्यार देवंक तयार जाल्यात। जेटीमुळे आमचे 350 कुटुंब मच्छीमार कुटुंब उद्ध्वस्त होणार आहेत। त्याशिवाय शेतकरी बांधवांचं पण नुकसान होणार आहे। त्याच्यामुळे आम्हाला जेटी नकोच आहे गावात। पंचायतीचा काय स्टँड आहे? ते आम्ही रस्त्यावर उतरू, ग्रामपंचायत आणि ग्रामस्थ। प्रुडंटा खातीर विलास आरोलकार। इतल्याने खबराचित्र हांगा सोंपता। पळयत रावात प्रुडंट। नमस्कार।